मंजिल न आने पाए मंजिल न आके मैं अपने काब। समिति की सिफारिशें अब राष्ट्रपति के पास भेजी जाएंगी ताकि इस संबंध में सार्वजनिक क्षेत्र की कंपनी ऑयल इंडिया के शेयरों की आज मतलब कुनस के बाकी रह लेगा सुस्वागतम सर्वसाठी नमस्कार महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन श्रीगोंदा आगाराच्या वतीने या गाडीचे चालक अतुल कदम चालक क्रमांक 6954 वाहक SB जवने वाहक क्रमांक 2771 सर्व प्रवाशांचं हार्दिक स्वागत करत आहे। गाडी त्रिगोंदा ते कोल्हापूर गाडीचा मार्ग बारामती फलटण सातारा कराड कोल्हापूर। कृपया प्रवास करताना गाडीमध्ये कोणत्याही प्रकारची घाण करू नका, थुंकू नका, वांती करू नका, धूम्रपान करू नका। विनंती, ज्यांना मळमळ होत असेल त्यांच्यासाठी लघु सुपारी मिळेल, वांती होणार असेल तर प्लॅस्टिकची पिशवी मिळेल, तिचा वापर करा। सुरक्षित प्रवासाच्या दृष्टीने प्रवाशांनी स्वतःच्या सामानाची काळजी स्वतः घ्या। अनोळखी व्यवहारच सामानाबाबत आम्हाला कल्पना द्या। सभी यात्रियों के लिए मी विनंती करता हूँ, आप अपना तिकीट छोटा पैसा चार्ज कर ले। आई रिक्वेस्ट ऑल ऑफ द पैसेंजर प्लीज चेक योर तिकीट रिटर्न मनी गिवन बाय मी। सुटे पैसे नाहीत या सदराखाली, कोणाचा रुपया ठेवून घेतला जाणार नाही। आपला प्रवास सुखकर सुरक्षित आणि वेळेवर होईल यासाठी एसटी महामंडळाच्या वतीने सर्व प्रवाशांना हार्दिक शुभेच्छा। महाराष्ट्र परिवहन निगम की शुभकामना आपके साथ है। विश यू हैप्पी जर्नी प्रलब द पैसेंजर। धन्यवाद। दोन हजार 2005 सालापासून एक प्रवाशांना वेगळी सेवा द्यायचा एक संकल्प केला, तर 2004 साली एसटी महामंडळाने 13% भाड्यावर केली। वाचकाच्या पत्रव्यवहारमध्ये एक प्रवाशाचं पत्र मला वाचायला मिळालं आणि त्यांनी दिलं होतं की महामंडळानं ही भाडेवाढ केली, भाडेवाढीबद्दल आमचं दुमत अजिबात नाही, परंतु जी सेवा दिली जाते ती योग्य आहे का, आणि त्यांनी बऱ्याचशा त्रुटी दाखवल्या होत्या। ते पत्र माझ्या वाचनात आल्यानंतर मी असं ठरवलं की महामंडळ ह्या पत्राचा विचार करेल त्यावेळेस करेल, परंतु या प्रवाशाचं आपण वैयक्तिकरित्या समाधान करायचं।
विमानामध्ये प्रवासी बसल्यानंतर त्याचं स्वागत केलं जातं आणि त्याला मध्ये कोणते कोणते काय स्पॉट आहेत त्याची माहिती दिली जाते. त्या नंतर त्यांचा प्रवास संपल्यानंतर त्यांना आभार मानले जातं. त्याच धर्ती सेवा आपण प्रवाशाला एसटीमध्ये का देऊ नये असा माझ्या मनामध्ये विचार आला आणि मी ही सेवा सुरू केली. ज्यावेळेस माझं बोलण्याचं संपतं आणि प्रवाशाला शुभेच्छा देतो त्यावेळेस प्रवासी शाळ्या वाजून त्याचं स्वागत केलं जातं. काही प्रवासी आमचे आगार प्रमुख साहेब त्यानंतर एसटीचे वरिष्ठ अधिकारी यांना पत्राद्वारे ही त्या प्रतिक्रिया कळवतात. गाडीत जर एखादा पत्रकार असेल तर ते या गाडीची सेवा कशी वाटली काय वाटली याबद्दल हे जातं. काही प्रवासी मला चिंगटवाळी करतात. महाराष्ट्र शासनानं संपूर्ण राज्यासाठी श्री संत गाडगेबाबा नागरी स्वच्छता अभियान सुरू केलं आणि तेच स्वच्छता अभियान प्रोग्राम मी महामंडळांनी या बसमधून सुद्धा सुरू केला. जर एखाद्याला वांचे वगैरे काय आले तर काय करायचं त्याकरता मी तो खर्चातून लवंग सुपारी त्या प्रवाशाला देतो. त्यानंतर प्लॅस्टिकची पिशवी ठेवली जाते आणि प्रवासी सुद्धा या अभियानाला चांगला प्रतिसाद देतात. गाडीतील सर्व सुजनशील सज्जन प्रवासी त्यामुळे गाडीवर लाभलेली ईश्वरी छाया आणि या गाडीच्या चालकाच्या प्रयत्नाने गाडी सुरक्षितरित्या कोल्हापूर शहरातीमध्ये प्रवेश करत आहे. एसटीचा प्रवास म्हणजे निश्चित मानानं आरामदायी सुखकर प्रवास सुरक्षित प्रवास. तरी सुद्धा आमच्या कामकाजामध्ये काही चूक झाली असेल काही चूक आढळली असेल आमच्या चालकाकडून एखाद्या गतिरोधकर खड्ड्यामध्ये गाडी आदळली असेल अचानक ब्रेक मारल्यामुळं किंवा गाडीला झोला बसल्यामुळं आपल्याला काही त्रास झाला असेल कळत न कळत झालेल्या सर्व गैर प्रकाराबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आपली माफी मागतो आणि त्यांनी जर कोणाचं समाधान होणार असेल असं प्रवासी आमची तक्रारही करू शकता. उतरताना प्रत्येकाने आपलं स्वतःचं सामान बरोबर असली खात्री करू घ्या. गाडीमध्ये काही विसरून राहू नका आणि राहिलेल्या दिवसाला आणि येणाऱ्या नवरात्र महोत्सवासाठी सर्व प्रवाशांना एसटी महामंडळाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. ही जी सेवा देतो ती वेगळा पगार मिळावा या अपेक्षेमधून केलेलंच नाही. इतर वाहकाला जसा पगार असतो तोच पगार मला सुद्धा दिला जातो. परंतु फक्त आपण जो पगार घेतो त्या पगाराच्या प्रमाणे आपण सेवा द्यावा आणि अशी सेवा दिल्यानंतर एक मानसिक समाधान मिळतं आणि रात्रीची जी झोप लागते ती सुद्धा निवांत लागते की आपण दिवसभर चांगलंच काम केलं.
नमस्कार विभाग एस पी जवने श्रीगोंदा अग्रच्या वतीनं गाडीतील सर्व प्रवाशांचं हार्दिक स्वागत करत आहे.